हॅपी दिवाळी फ्रॉम W.I.T वेब इन्साइड स्टोरीज. मी रियाज पठाण, M.Sc कम्प्युटर सायन्स, शिवाजी युनिव्हर्सिटी रँक होल्डर. गेली 5 वर्ष आम्ही W.I.T कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून कम्प्युटर सायन्स फील्डमधील B.C.S, B.C.A, B.Sc कम्प्युटर सायन्स, 11-12 कम्प्युटर सायन्समधील 500हून जास्त विद्यार्थ्यांना शिकवण्याचा आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करत आहोत. आणि त्याचबरोबर 100हून अधिक कम्प्युटर सायन्स फायनल इयर प्रोजेक्टसाठी यशस्वीरित्या गायडन्स केलेलं आहे. 2020 हे वर्ष कोरोनामुळे सर्वांनाच कठीण आणि हलाखीचं जात आहे, पण खास करून विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर त्याचा परिणाम जाणवत आहे. आम्ही W.I.T कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून कमीत कमी फीजमध्ये जास्तीत जास्त आणि दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचेल यासाठी प्रयत्न करत असतो. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणून आम्ही लवकरच आमची ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू करत आहोत. याबद्दल अधिक माहितीसाठी आपण आमच्या वेबसाईट webinsidestorials.in ला व्हिजिट करू शकता. अधिक माहितीसाठी आणि कोणत्याही प्रश्नासाठी आपण स्क्रीनवरील नंबर 750 749 2272 ला टेक्स्ट मेसेज, व्हॉट्सअप किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. आम्ही नक्कीच आपल्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आमच्या कोल्हापुरातील शाखा ताराबाई पार्क, शिवाजी पेठ आणि राजारामपुरी. याचबरोबर कम्प्युटर सायन्सच्या नवनवीन अपडेट्ससाठी आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. येणारी दिवाळी ही आपणास, आपल्या परिवारास सुखाची, समृद्धीची आणि आरोग्यमय जावो हीच प्रार्थना. पुन्हा एकदा W.I.T तर्फे आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.